हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल स्पार्कलिंग स्टार्स. आज आपण दिवाळी स्पेशल खमंग आणि कुरकुरीत शेवची रेसिपी बघणार आहोत. खूप झटपट बनते ही शेव, खूप टेस्टी लागते आणि 3 आठवडे व्यवस्थित कुरकुरीत राहते. नक्की ट्राय करून बघा. शेव बनवण्यासाठी मी इथे बारीक बेसन घेतलेलं आहे. विकतचं बेसन आहे हे, आणि हे मी चाळून घेणार आहे, म्हणजे जे काही गाठी वगैरे असतील त्या निघून जातील. 2 बाउल बेसन घेतलंय मी, ते व्यवस्थित चाळून घ्यायचं आपल्याला. बेसन फक्त बारीक दळलेलं हवं. तुम्ही घरचं घ्या किंवा विकत तयार बेसन मिळतं ते घेतलं तरी चालेल. 2 बाउल बेसनसाठी मी इथं अर्धा बाउल तांदळाचं पीठ वापरते. याच्यामुळे शेव छान कुरकुरीत होते. हे पण मी चाळून घेतले. ही दोन्ही पीठं मिक्स करून घ्यायची आणि याच्यामध्ये मसाला घालायचा. अगदी बेसिक मसाला वापरते मी इथं. हळद पावडर, लाल मिरची पावडर, धना पावडर, ओवा घालते मी थोडासा हातावरती क्रश करून. वाटून घातलात तुम्ही तरी चालेल. हिंग घालते थोडस. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला. याच्यामध्ये आता कडकडीत तेलाचं मोहन घालायचं. 3 टीस्पून तेल घालते मी इथे. हे छान मिक्स करून घ्यायचं. मळण्यासाठी साध्या पाण्याचा उपयोग करायचा, नॉर्मल टेम्परेचरच्या. थोडं थोडं पाणी घालून याचा एक गोळा मळून घ्यायचा. गोळा खूप घट्टही नको आणि खूप सैलसर असाही नको. घट्ट झाला तर शेव पाडण्यासाठी आपल्याला त्रास होईल, शेव पटकन पडणार नाही, आणि सैल झाला तर शेवेची तार व्यवस्थित येणार नाही. आपलं पीठ छान मळून झालंय. या पिठाला रेस्ट वगैरे द्यायची काही गरज नाहीये, आपण लगेच शेव करू शकतो. आणि हे पीठ मळण्यासाठी मला फक्त अर्धा बाउल पाणी लागले. शेवग्याची जी बारीक जाळीची ताटली असेल ती घ्यायची आणि ती लावून घ्यायची शेवग्यामध्ये, आणि थोडंसं आतून तेल लावून घ्यायचं. आणि एक पिठाचा गोळा घ्यायचा आणि तो याच्यामध्ये घट्ट भरून घ्यायचा. गॅप राहता कामा नये. कढईत तेल गरम करायला ठेवलंय. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि मग मीडियम हीट वरती करायचा गॅस, आणि शेव पाडून घ्यायची. तीस 40 सेकंदामध्ये शेव तळून होते. व्यवस्थित सेटल झाल्यानंतरच पलटायचंय. छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला शेव तळून घ्यायची, गोल्डन कलर येईपर्यंत.
शेव छान तळून झाली आहे. आता आपण ही बाहेर काढून घेऊयात. आणि दुसरी पण शेव करून घेऊयात. आपली ही शेवेची बॅच पण छान तळून झाली आहे, छान रंग आलाय. आपण ही काढून घेऊयात टिश्यू पेपरवरती आणि उरलेली अशीच पद्धतीने करून घेऊयात. ही शेव 2 ते 3 आठवडे खूप छान कुरकुरीत खमंग राहते. थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायची. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बी सेफ, कीप स्पार्कलिंग.